हॅलो एव्हरीवन. आज आपण स्ट्रिंग अँड फंक्शन्स मधला सेट B1 आणि B2 बघणार आहोत. लास्ट सेशन मध्ये आपण सेट A1 आणि A2 बघितला होता. बघा सेट B काय आहे. राईट अ PHP स्क्रिप्ट फॉर द फॉलोइंग. डिझाइन अ फॉर्म टू ऍक्सेप्ट 2 नंबर्स फ्रॉम द युजर. युजर कडून आपल्याला 2 नंबर्स ऍक्सेप्ट करायचे आहेत. गिव्ह ऑप्शन्स टू चूज द अरिथमॅटिक ऑपरेशन्स. यूज रेडिओ बटन्स. आपल्याला ह्या 2 नंबर्सवरती अरिथमॅटिक ऑपरेशन्स परफॉर्म करायचे. मग अरिथमॅटिक ऑपरेशन म्हणजे काय? प्लस, मायनस, डिव्हिजन, मल्टिप्लिकेशन. डिस्प्ले द रिझल्ट ऑन द नेक्स्ट फॉर्म. यूज द कन्सेप्ट ऑफ फंक्शन अँड डिफॉल्ट पॅरामीटर्स. आपल्याला या ठिकाणी फंक्शन वापरायचं आहे, तसंच डिफॉल्ट पॅरामीटरच्या कन्सेप्ट सुद्धा याच्यामध्ये यूज करायच्या आहेत. यूज इन्क्लूड कन्स्ट्रक्ट और रिक्वायर स्टेटमेंट. मागचं जे आपण सेट बघितला होता, सेट A1 मध्ये सुद्धा आपण काय केलं होतं, इन्क्लूड कन्स्ट्रक्ट वापरलेला. इन्क्लूड कन्स्ट्रक्ट वापरायचा म्हणजेच काय, तर आपले फंक्शन डेफिनेशन एकात असतील आणि फंक्शन कॉल दुसऱ्या फाईलमध्ये असेल. आपले फंक्शन डेफिनेशन आपण सेपरेट .inc फाईलमध्ये ठेवणार आणि आपल्या PHPच्या फाईलमध्ये आपण काय करणार आहे, ते फंक्शन्स कॉल करणार आहोत. सो प्रोग्राम बघूयात. पहिल्यांदा आपण HTML फॉर्म बघूयात. सो युजर कडून आपल्याला 2 नंबर घ्यायचे, म्हणजे सुरुवातीला आपल्याला 2 टेक्स्ट बॉक्स लागतील. सो HTML हेड, बॉडी, टेबल, फॉर्म, ऍक्शन इज इक्वल टू असाइनमेंट 1 अंडरस्कोर B1 डॉट PHP. ज्यावेळेस मी सबमिट बटनवर क्लिक करेल त्यावेळेस माझा जो काही कंट्रोल आहे तो कुठे जाणार आहे, PHPच्या फाईलला. मेथड इज इक्वल टू पोस्ट. एंटर फर्स्ट नंबर. इनपुट टाइप टेक्स्ट. नेम पॅरामीटर घेतलंय FN. एंटर सेकंड नंबर. इनपुट टाइप टेक्स्ट. नेम पॅरामीटर घेतलंय SN. आणि 4 रेडिओ बटन लागतील आपल्याला. ऍडिशन, सबस्ट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन आणि डिव्हिजन. सो हे चारही काय आहेत, आपले रेडिओ बटन आहेत. प्रत्येकाचं नेम पॅरामीटर आपण सेम घेतलेलं आहे, CH. आणि जे काही व्हॅल्यू पॅरामीटर आहेत ते आपण A फॉर ऍडिशन, इथे तुम्हाला हवं ते व्हॅल्यू पॅरामीटर घ्या. मी घेताना काय केलेलं आहे, जे इनिशियल लेटर आहे ते घेतलेलं आहे समजण्यासाठी. सबस्ट्रॅक्शनची व्हॅल्यू पॅरामीटर S, मल्टिप्लिकेशनचं व्हॅल्यू पॅरामीटर M आणि डिव्हिजनचं व्हॅल्यू पॅरामीटर घेतलेलं आहे D. सबमिट बटन आणि रिसेट बटन. ज्यावेळेस हा आपण HTML चा फॉर्म एक्झिक्यूट करू तो अशा पद्धतीने दिसेल. लोकल होस्ट B1.html. ठीक आहे. एंटर फर्स्ट नंबर, एंटर सेकंड नंबर, ऍडिशन, सबस्ट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन आणि डिव्हिजन. क्लिक बटन, क्लिअर बटन. सो आता आपण 1 बाय 1 कोडिंग बघूयात. कोडिंग अतिशय सिंपल आहे. हा जर तुम्ही तसं पाहिलं तर फर्स्ट इयर BCS चा प्रोग्राम, ऍडिशन सबस्ट्रॅक्शनचा सुद्धा म्हणू शकता. फक्त ह्याच्यामध्ये काय आहे, आपण PHP चे सिंटॅक्स वापरलेले आहेत. याच्या व्यतिरिक्त एक्स्ट्रा याच्यामध्ये काहीही नाही. फक्त त्यांनी जे काही आपल्याला करायला सांगितलेलं असतं प्रॅक्टिकल मध्ये ते आपल्याला इम्प्लिमेंट करणं गरजेचं असतं. म्हणजे त्यांनी सांगितलंय INC फाईल वापरा, फंक्शन वापरा, डिफॉल्ट पॅरामीटर वापरा. सो त्यांनी जे काही सूचना दिलेल्या असतात त्यानुसार आपल्याला हा प्रोग्राम डिझाईन करायचा. सो आपण काय करणार आहे, आता फंक्शन आपण INC फाईल मध्ये डिफाईन करणार. सो असाइनमेंट 1 अंडरस्कोर B1 डॉट INC. एक्सटेन्शन लक्षात ठेवा, .inc. लेस दॅन क्वेश्चन मार्क PHP. नेहमीप्रमाणे जर PHP आपल्याला फंक्शन घ्यायचं असेल तर आपल्याला पहिल्यांदा काय करावं लागतं, फंक्शन कीवर्ड घ्यावा लागतो. त्याप्रमाणे आपण इथे घेतलेला आहे फंक्शन. सो हा झाला आपला कीवर्ड. फंक्शनचं नाव काय घेतलंय आपण, ऍडिशन. आणि त्याला आपण आता 2 पॅरामीटर पास केले. 2 पॅरामीटर म्हणजे आपले 2 नंबर्स.
फर्स्ट नंबर सेकंड नंबर $x, $y इज इक्वल टू 0. सो या ठिकाणी $y इज इक्वल टू 0 ह्याला आपण काय म्हणतो, डिफॉल्ट पॅरामीटर. म्हणजे जर युजरनी सेकंड नंबर दिला नाही तर त्याची डिफॉल्ट व्हॅल्यू किती घेतोय आपण, 0. त्याचं कारण असं आहे की ज्यावेळेस आपण ऍडिशन किंवा सबट्रॅक्शन करतो त्याच्यामध्ये आपण 0 ऍड केला तर काय होणार आहे, पहिला नंबरच आपली काय असतो, ऍडिशन असतो, म्हणून आपण इथे 0 घेतोय. जर डिफॉल्ट पॅरामीटरची व्हॅल्यू आपण दुसरी घेतली, सपोज 1 2, तर ऍडिशन आणि सबट्रॅक्शनचा आन्सर काय होतंय, चुकतंय. म्हणून इथे आपण डिफॉल्ट पॅरामीटर किती घेतलेला आहे, 0. कारण कोणत्याही संख्येमध्ये आपण 0 ऍड केला तरी ऍडिशन आणि सबट्रॅक्शन काय राहते, तोच नंबर. सो फंक्शन ऍडिशन $x, $y इज इक्वल टू 0. $r इज इक्वल टू $x प्लस $y. इथे काय होईल, ऍडिशन होईल, रिटर्न $r. तुम्हाला आपला जो काही रिझल्ट आहे तो कुठल्या व्हेरिएबल मध्ये स्टोअर होईल, $r. सिमिलर फंक्शन सबट्रॅक्शन साठी आहे. जसं मी मगाशी म्हटलं की ह्या प्रोग्राम मध्ये काहीही अवघड नाहीये. सो सेकंड फंक्शन घेतलंय सबट्रॅक्शन, फंक्शनचं नाव घेतलंय सबट्रॅक्शन. सिमिलरली दोन पॅरामीटर पास केले, $x, $y इज इक्वल टू 0. इथं सुद्धा आपला $y डिफॉल्ट पॅरामीटर आहे. या डिफॉल्ट पॅरामीटरची व्हॅल्यू सुद्धा आपण 0 ला सेट केलेली आहे. आणि जो काही आपला रिझल्ट आहे तो आपण कशामध्ये स्टोअर केलेला आहे, $r. $r इज इक्वल टू $x मायनस $y, रिटर्न $r. म्हणजे जी काही सबट्रॅक्शन असेल ती कुठल्या व्हेरिएबल मध्ये स्टोअर होईल, $r. नेक्स्ट आपण फंक्शन घेतलेलं आहे मल्टिप्लिकेशन. फंक्शन कीवर्ड मल्टिप्लिकेशन झालं फंक्शनचं नाव. $x, $y इज इक्वल टू 1. आता इथं जर तुम्ही ऑब्झर्व केलं तर ऍडिशन आणि सबट्रॅक्शनच्या वेळेस आपण त्या संख्येमध्ये किती ऍड करत होतो, 0. पण ज्यावेळेस आपण मल्टिप्लिकेशन आणि डिव्हिजन करतोय, जर आपण एखाद्या संख्येला 0 ने मल्टिप्लाय केलं तर आन्सर काय येईल, 0. आणि 0 नी आपण कुठल्याही संख्येचा भागाकार किंवा डिव्हिजन करू शकत नाही. त्यामुळे इथं डिफॉल्ट पॅरामीटरची व्हॅल्यू 0 सेट केली तर आपला आन्सर पूर्णपणे चुकणार आहे. पण जर आपण 1 सेट केली तर कोणत्याही संख्येला 1 ने गुणाकार केला तर आपल्याला उत्तर काय मिळतं, तीच संख्या. कोणत्याही संख्येचा 1 ने भागाकार केला तर आपल्याला उत्तर काय मिळतं, तीच संख्या. म्हणून आपण मल्टिप्लिकेशन आणि डिव्हिजन मध्ये डिफॉल्ट पॅरामीटरची व्हॅल्यू काय करणार आहे, 1 ला सेट करणार आहे. सो फंक्शन मल्टिप्लिकेशन $x, $y is equal to 1, $r is equal to $x into $y, return $r. सो इथं काय होतंय बघा, x आणि y चं मल्टिप्लिकेशन होतंय आणि ते कशात स्टोअर होतंय, r मध्ये. नेक्स्ट आहे फंक्शन डिव्हिजन. $x, $y is equal to 1. सो सिमिलरली y काय आहे, डिफॉल्ट पॅरामीटर असेल ज्याची व्हॅल्यू आपण 1 ला सेट केलेली आहे. $r is equal to $x, कॉमा नाहीये, $x डिवाइडेड बाय $y, रिटर्न $r. सो या फंक्शनने आपल्याला काय मिळेल, डिव्हिजन मिळेल. अतिशय सिंपल हे अरिथमॅटिकचे फंक्शन्स आहेत, याच्यामध्ये कोणतंही खूप मोठं असं लॉजिक नाहीये. सो नेक्स्ट आता आपण काय करतोय, PHP ची फाईल बघतोय. सो आपण INC फाईल मध्ये काय केले तर आपण फक्त फंक्शन डेफिनेशन लिहिलेले आहेत. ऍक्च्युअल फंक्शनला कॉल आपण कुठे करणार आहे, PHP च्या फाईल मध्ये. सो PHP ची फाईल बघूयात. लेस दॅन क्वेश्चन मार्क PHP, आपली स्क्रिप्ट सुरू झाली. इन्क्लूड, आपल्याला त्यांनी प्रोग्राम मध्ये स्पेसिफिकली सांगितलंय इन्क्लूड किंवा रिक्वायर स्टेटमेंटचा यूज करा. सो इन्क्लूड असाइनमेंट 1 अंडरस्कोर b1.inc, जी काही INC फाईलचं नाव दिलेलं आहे ते आपण ह्या ठिकाणी काय केलेलं आहे, मेन्शन केलेलं आहे. देन $a इज इक्वल टू $_post fn. हे fn कुठून आलं, तर HTML च्या ह्याच्यात HTML मधलं फर्स्ट नंबरचं नेम पॅरामीटर fn, सेकंडचं नेम पॅरामीटर sn. सो हे दोन व्हेरिएबल आपण कशामध्ये स्टोअर केले, $a मध्ये आपला काय असेल, फर्स्ट नंबर, $b मध्ये आपला काय असणार आहे, सेकंड नंबर.
$OP इज इक्वल टू $_post ch. युजर जे काही रेडिओ बटन सिलेक्ट करणार आहे ते कुठल्या व्हेरिएबल मध्ये स्टोअर होईल $OP. आणि हेच व्हेरिएबल आपण स्विच केस मध्ये यूज करणार आहोत. सो स्विच $OP केस A. आता हा A कुठून आला? अगेन इथे आपण ऍडिशनचं व्हॅल्यू पॅरामीटर काय घेतलेलं आहे A. इथे जर तुम्ही व्हॅल्यू पॅरामीटर ADD ऍड घेतला असेल तर केस ऍड. इथे जर तुम्ही B घेतला असेल तर केस B. जे काही व्हॅल्यू पॅरामीटर तुम्ही घेणार आहात ते तुम्ही इथे स्विच केस मध्ये यूज करणार आहात. सो केस A. केस A बघूयात. इफ एम्प्टी ऑफ $B. जर $B एम्प्टी असेल तर आपला आउटपुट काय असणार आहे? $B मध्ये काय आहे? सेकंड नंबर. सो सेकंड नंबर जर एम्प्टी असेल म्हणजेच नल असेल तर आपला आउटपुट काय येणार? A म्हणजेच पहिली व्हॅल्यू. सो ऍडिशन ऑफ $A अँड $B इज ऍडिशन ऑफ $A. इथं बघा डॉट आहे आधी. सो डॉट काय आहे? कॉन्कॅटिनेशन ऑपरेटर. म्हणजे इथं काय होईल? आपल्या ऍडिशन ऑफ $A ला ऍडिशनच्या फंक्शनला कॉल जाईल आणि आउटपुट काय असणार आहे? $A. कारण $B काय आहे? एम्प्टी आहे. अदरवाईज जर $B एम्प्टी नसेल तर आउटपुट काय असणार आहे? ऍडिशन ऑफ $A अँड $B इज ऍडिशन ऑफ $A, $B. अदरवाईज काय करा? B जर एम्प्टी नसेल तर A आणि B ची काय करा? ऍडिशन करा. सिंपल कोड आहे. ब्रेक. ठीक आहे. सो फर्स्ट केस आपण बघू कशी एक्झिक्यूट होतीये. सपोज फर्स्ट नंबर टाकला मी 50, सेकंड टाकला 30. सो ऍडिशन किती येते बघा. ऍडिशन ऑफ 50 अँड 30 इज 80. जर सपोज मी सेकंड जो बॉक्स आहे तो एम्प्टी ठेवला. ऍडिशन ऑफ 50 अँड काहीच आलेलं नाहीये कारण ब्लँक आहे. इज 50. सो फर्स्ट एकच नंबर असेल तर त्याची ऍडिशन काय असणार आहे? तोच नंबर. दोन नंबर टाकले. सपोज इथं मी दुसरा टाकला 5 + 10. ऍडिशन ऑफ 50 अँड 10 इज 60. सो अशा पद्धतीने हे ऍडिशनचं फंक्शन वर्क होतं. सिमिलरली सबस्ट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन कोड सगळा सेमच आहे. जसं मी मगाशी सांगितलं की हा फर्स्ट इयरचा कोड आहे म्हणजे खूप अतिशय सिंपल आहे. सो सेकंड केस बघू आपण. केस एस. हे एस कुठून आलं? सबस्ट्रॅक्शनचं व्हॅल्यू पॅरामीटर. सबस्ट्रॅक्शनचं व्हॅल्यू पॅरामीटर बघा इथे एस आहे. सो इथे आपण घेतलं केस एस. इफ एम्प्टी $B म्हणजे $B जर एम्प्टी असेल तर काय असेल? सबस्ट्रॅक्शन ऑफ $A अँड $B इज सबस्ट्रॅक्शन ऑफ $A. जर एम्प्टी असेल तर तीच संख्या ऍज अ आउटपुट म्हणून आपल्याला मिळणार आहे. एल्स सबस्ट्रॅक्शन ऑफ $A अँड $B इज सबस्ट्रॅक्शन ऑफ $A, $B. म्हणजेच $A आणि $B ची सबस्ट्रॅक्शन काय असणार आहे? $A, $B. त्याचं जे काही आउटपुट असेल ते इथे प्रिंट होईल. कोड सेम आहे फक्त इथं फंक्शनला कुठला कॉल जाणार? सबस्ट्रॅक्शनच्या. सो बघूयात कशा पद्धतीने वर्क होत आहे. सो पहिला नंबर आपण 50 घेतला. सेकंड नंबर सपोज 10 घेतला. सबस्ट्रॅक्शन सिलेक्ट केलं. क्लिक. सबस्ट्रॅक्शन ऑफ 50 अँड 10 इज 40. जर इथे 10 काढला, एकच एम्प्टी ठेवलं तर काय येणार आहे? 50 - 0 किती येईल? 50. सबस्ट्रॅक्शन ऑफ 50 अँड इथं एम्प्टी आलेलं आहे कारण नल आहे इज 50. इथं काय केलं जाईल? डिफॉल्ट 0 ला सेट केलं जाईल एक्झिक्यूट होताना आणि आन्सर काय येणार आहे आपला? पहिला नंबर 50. सो हे झाली सबस्ट्रॅक्शनची केस. नेक्स्ट आहे केस ऑफ मल्टिप्लिकेशन. सो केस एम. सो एम काय आहे? HTML फॉर्म मधलं मल्टिप्लिकेशनच्या रेडिओ बटनचं नेम व्हॅल्यू पॅरामीटर काय आहे? एम. सो इफ एम्प्टी $B. अगेन जर $B एम्प्टी असेल तर कुठल्या फंक्शनला कॉल जाईल? मल्टिप्लिकेशनला. मल्टिप्लिकेशन ऑफ $A अँड $B इज मल्टिप्लिकेशन ऑफ $A.
जो काही फर्स्ट टेक्स्ट बॉक्स मध्ये व्हॅल्यू असेल तेच आपलं काय असणार आहे, आउटपुट असणार आहे. Else multiplication of $A and $B is multiplication of $A, $B. अदरवाइज काय करा, $A आणि $B चं मल्टिप्लिकेशन होईल आणि ते ऍज अ आउटपुट म्हणून आपल्याला रिटर्न होईल. ज्यावेळेस आपण इथं फंक्शन घेतोय मल्टिप्लिकेशन ऑफ $A, $B, इथून आपला कंट्रोल कुठे जाणार आहे, तर आपल्या INC फाईलला जातो आणि तिथलं मल्टिप्लिकेशनचं फंक्शन काय होईल, एक्झिक्यूट होईल. सो हे कशा पद्धतीने वर्क होतंय बघूया. सपोज इथं 50 घेतलं, इथं 10 घेतलं, मल्टिप्लिकेशन ऑफ 50 and 10 is 500. जर सपोज आपण सेकंड टेक्स्ट बॉक्स एम्प्टी ठेवला तर आपलं मल्टिप्लिकेशन काय येणार आहे, 50 इंटू डिफॉल्ट पॅरामीटर कितीला सेट केलं जाईल, 1 ला. सो मल्टिप्लिकेशन ऑफ 50 and 1 is 50. सो अशा पद्धतीने काय केलं जातं, इथे मल्टिप्लिकेशन केलं जातं. नेक्स्ट आहे केस ऑफ डिव्हिजन. मल्टिप्लिकेशन सारखीच सेम केस आहे, केस डी. सो हे डी कुठून आलं, तर इथे आपल्या HTML फॉर्म मधून डिव्हिजन या रेडिओ बटनचं व्हॅल्यू पॅरामीटर आहे डी. इफ एम्प्टी ऑफ $B, division of $A and $B is division of $A. जर सेकंड टेक्स्ट बॉक्स एम्प्टी असेल तर काय होणार आहे, पहिला नंबरच आपला ऍज अ आउटपुट म्हणून येणार आहे. Else division of $A and $B is division of $A, $B. Otherwise $A divided by $B या ठिकाणी आपल्याला आन्सर जनरेट होईल. सो ह्या डिव्हिजनचा कोड कसा एक्झिक्यूट होतोय तो बघूया. अतिशय सिंपल आहे. तुम्हाला एक फंक्शन समजलं असेल तर पुढचे तिन्ही सेम आहेत. डिव्हिजन 50 divided by 10. डिव्हिजन ऑफ 50 and 10 is 5. सपोज इथं मी दुसरी व्हॅल्यू घेतली 30. डिव्हिजन ऑफ 50 and 30 is 1.666667. सो आता इथे हे फॉर्मॅटेड आउटपुट आपण प्रिंट केलेलं नाहीये. जर तुम्हाला फॉर्मॅटेड आउटपुट करायचं असेल तर तुम्ही काय करणार, %2f, म्हणजे त्यांनी काय होईल, तुमचं 1.67 एवढंच आन्सर जनरेट होईल. सो तुम्ही ते फॉर्मॅटिंग करू शकता. या ठिकाणी मी ते फॉर्मॅटिंग दिलेलं नाही, त्याच्यामुळे टोटल डिव्हिजन आलेली आहे. तुम्ही फॉर्मॅटेड आउटपुट सुद्धा इथे प्रिंट करू शकता. त्यासाठी वापरा %2f. सेकंड, जर सपोज मी सेकंड टेक्स्ट बॉक्स एम्प्टी ठेवला आणि डिव्हिजन केली तर डिफॉल्ट पॅरामीटर किती होणार आहे, 1. सो 50 divided by 1 आपला आन्सर असणार आहे 50. ठीक आहे. सो अशा पद्धतीने डिव्हिजनचं फंक्शन पण एक्झिक्यूट होतं. सो जे काही 4 फंक्शन्स आहेत, अरिथमॅटिक ऑपरेशन्स, ऍडिशन, सबस्ट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन, हे चारही आपण ह्या प्रोग्राम थ्रू बघितलेले आहेत. आणि जसं त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की फंक्शन वापरा, आपण वापरलेलं आहे. इन्क्लूड कन्स्ट्रक्ट वापरा, आपण आपले सगळे जे काही फंक्शन्स आहेत ते .inc फाईल मध्ये लिहिलेत आणि PHP मध्ये कॉल केलेले आहेत. त्यानंतर चारही रेडिओ ऑपरेशन्स, चारही अरिथमॅटिक ऑपरेशन्स आपण ह्या ठिकाणी काय केलेले आहेत, परफॉर्म केलेले आहेत. ते परफॉर्म करताना आपण डिफॉल्ट पॅरामीटरचा कन्सेप्ट सुद्धा ह्याच्यामध्ये यूज केलेला आहे. सो हा झाला सेट B1.